नमस्कार, मी ज्ञानदा आपलं मालवणी बुलेटिनमध्ये स्वागत करते. हो, मालवणीत घ्या मालवणीत. सॉरी भावनेच्या भरात चुकान झाला माझ्याकडनं. तर कोरोना नावाचा आजार सध्या चीनच्या वाटेर यंत्रासारखं बसलेलो आहे आणि ही बॅट आता भारतात दिलेली आहे यावरती आपला चर्चासत्र सुरू झालेला आहे. तर ह्या चर्चासत्रासाठी आपल्यासोबत उपस्थित असलेले व्यक्तिमत्व, या व्यक्तिमत्वाचा आढावा आपण वाचून घेऊयात. अखिल भारतीय मालवणी संघटनेचे अध्यक्ष नसलेले हे तंबाखू ते जुना मळपटकर या संस्थेचे संस्थापक आणि मालवण वायरी भूखंडाचे रहिवासी. समोर तो फोन करून मरात पण फोन उचलूचही नाही ह्या मताचे व्यक्तिमत्व आज आपल्या समोर बसलेले आहे. नशीब बाबा, माका वाटलं माझे कपडेच उतरतात आता. नशीब तुमचा संपला आता. चला आता पुढे पुढे घ्या. कार्यक्रम लेट होता ना. धन्यवाद. तसेच आपले दुसरे व्यक्तिमत्व, कोकण कन्या रेल्वे किलो किलो कोळसो वाटणारो यो माणूस, बुलेट शिवाय घरातून बाहेर न पडणारो, भरपूर पाणी बचत करणारो परुळेकर साहेब. खिशात भरपूर पैसे असाल दळिद्रासारखो फिरणारो यो एकुलता एक माणूस असा. तुमचे हार पुरे करून झाले असते तर आता पुरे करा. पुढे चला आता. आमका म्हणणं जाऊचा असा कामा असत घराकडे. काय रे, औषध काय लादी पुसाक ठेवला ना की काय? कपरे काय हो काय कॅमेरा चालू असा. जास्त वेळ न घेता आपण चर्चेस सुरुवात करूया. तर गो कोरोना गो ह्या घोषणेवर तुमचा मत काय हा? मत मत काय म्हणतास? रस्त्यावर रवान गो करोना करतास का? तो माझो काय शेजारी आहे काय? तो का माझ्या आयटमचो मावस भाव काय तो? थंड घ्या तुमचं पण असं ह्या करून विचारलं नाही. थंड घ्या, फक्त मत विचारले मी तुमका. तुमचं मत काय आहे? मत जर घरात राहुलास तर करोना होतो नाही आणि ही चैन तुटतली. जर हे 4 चौकात जर फिरलास, हेता तेका केलास तर ह्यो करोना होतलो. एक्झॅक्टली माका पण ह्याच सांगूचा होता. मी परुळेकरांका प्रश्न विचारतोय. 5 ते 10% जनता या कर्फ्यू प्रतिसाद देणार नाही, तर तुमचं याच्यावरती मत काय आहे? माझ्या एक रामबाण उपाय असा. हे जे 5-10% लोक फिरतात त्यांच्यावर खासकुलीचे बोंडा अंगार टाकायची, मग हे घराच्या बाहेर फिरायची बंद जाते. बरोबर ना रे? छे, मग माझ्याकडे आणखी एक उपाय असा. सरकारने ना हेंका ना जुलाबाचे गोळी घालू गये तर हे घरात बसून राहतले आणि रोज अशी हात धुईत बसतले सकाळ संध्याकाळ. दुसरा प्रश्न असा, जे लोक जनता कर्फ्यू पाळतात त्यांची परिस्थिती सध्या काय असा या तुम्ही थोडक्यात सांगा. काय बोलतास? परिस्थिती काय? हातात नाही 1 रुपयो. धनलक्ष्मी योजना बंद झाली. हे कुत्रे मांजरा वट वगळा हे खातले कच्चा शिज आणि आमका त्यांचे हात धुवचे लागतात. कशामुळे? हां, त्या बाईक झावऱ्यांनी या करोना जन्माक घातल्याने त्याची पाळतपणा आम्ही काढतो. हां, ज्या आज्यान सोमवारच्या बाजारात बॅटरी घेतल्या त्या माणसानं काय सांगूचा? जितके दिवस बॅटरी चालतली तितके दिवस तुम्ही जगतालात. सकाळी घराकडे येले बॅटरी घेऊन, संध्याकाळी बघतो त्याची मेड इन चायना बॅटरी गेली. माझं आजो काय जाऊ ना, पण माझो आजो गेलो असतो ना तर मला काही प्रॉपर्टी गावली असती. मेलो ना म्हाताऱ्याच्या प्रॉपर्टीवर टपलेलो असा तर म्हाताऱ्याक तरी जगाक दे. बाकी जागा तो जगाक देऊ नसत नाही तू. हा, आता आपण शेवटचा प्रश्न दोघांना काय विचारूया. या आजारावरती म्हणजे कोरोनावरती तुमका काय बोलासारखे वाटतं? तुमचं मत काय आहे? तुम्ही घरातच थांबा आणि तुमच्या कुटुंबातल्यांका घराच्या बाहेर जाऊ देऊ नका. आणि जर कोण नातेवाईक गेले तर त्यांकाही तुम्ही दडवून ठेवू नका. त्यांची तुम्ही चाचणी करा. कारण की ते कोरोना पॉझिटिव्ह असले तर त्यांच्यासोबत ते तुमका पण घेऊन जातले. मस्त ना तो जमातला ना म्हणून सांगते. तुम्ही घरातच राहा. तुम्ही जर बाहेर गेलास तर तुमचे कुले लाल होतले. पोलीस दांडे घेऊन बाहेर उभे असत आणि मी घरातच बसतले. मी करोना घरवतले. पण करोना घरवतलास ह्यो माका शब्द द्यावा. धन्यवाद. घराच्या बाहेर पोलीस असतात त्यामुळे घरातनं बाहेर पडायचं नाही या तुम्ही लक्षात ठेवा. आता मालवणी चर्चासत्र हळद थांबवतो. आमचं मालवणी चर्चासत्र तुम्हाला कसा वाटला या तुम्ही सांगू विसरा नकोत. आणि आमच्या प्रायव्हेट मालवणी या चॅनलला लाईक शेअर आणि कमेंट करून विसरा नकोत. सबस्क्राईब करून विसरा नको. हा.